निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग सादर करीत आहे प्रकाश बोकील लिखित आम्ही चालवू हा पुढे वारसा. अभिवाचन सौ कांचन दातार. कथा क्रमांक 7. मी राजा व्हायला आलोय. त्या दिवशी कवळाणे गावात एकच बातमी ज्याच्या त्याच्या तोंडी होती आणि ती म्हणजे काशीराव बाबांच्या घरी आज एक पोलीस अधिकारी आला होता. बातमी खरी होती. खरोखरच एक पोलीस अधिकारी त्या दिवशी सकाळी सकाळीच काशीराव गायकवाडांकडे आला होता. इतकंच नव्हे तर त्यानं बराच वेळ अनेक प्रकारच्या चौकशा करून बरीच माहिती गोळा केली होती, लेखी नोंद केली होती आणि ती माहिती त्यानं तातडीनं इंग्रज अधिकाऱ्यांकडे पाठवूनही दिली होती. होय, तो काळ इंग्रजांचा होता, पारतंत्र्याचा होता. इसवी सन 1875चा तो काळ. हे कवळाणे गाव महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यातल्या मनमाडपासून 18-19 मैल दूर आहे. महाराष्ट्र देशातल्या इतर हजारो गावांप्रमाणेच एक छोटंसं खेडगाव. पण त्यामुळेच तर कधी नव्हे तो एक पोलीस अधिकारी त्या गावात येतो काय, काशीरावांची संपूर्ण कौटुंबिक माहिती घेतो काय, सारं काही गूढ होतं, कुतूहल होतं, रहस्य होतं. बरं, तसं म्हटलं तर काशीरावांनी काही कोर्ट कचेरी, खटला, गुन्हा असलं काहीच कधीच केलं नव्हतं. साधं सरळ 4 चौघांसारखं जीवन ते व्यतीत करीत होते. शेती करीत होते, प्रपंच चालवित होते. आनंद, गोपाळ आणि संपत अशी त्यांची मुलं. शाळेपेक्षा रानावनात, ओढ्याकाठी, देवळातच जास्त रमणारी ही मुलं. शेतात कामं करायची, पारावर, शंकराच्या देवळात, पटांगणावर हुंदडायचं आणि विहिरीत मस्तपैकी डुंबायचं हे त्यांचे आवडते उद्योग. हो, पण मग हे असं सगळं काही व्यवस्थित असताना पोलीस अधिकारी कशासाठी आला होता त्यांच्या घरी, कोण जाणे. पण तो येऊन गेल्यानंतर एके दिवशी अचानक पुन्हा एक सोडून आता तर 2-2 अधिकारी पुन्हा एकदा कवळाणे गावात येऊन धडकले. शिवाय ते दोघंही इंग्रज अधिकारी होते. बापरे, हा काय प्रकार. याही वेळी ते दोघेही अधिकारी पुन्हा नेमके काशीरावांच्याच घरी गेले. आता मात्र काशीराव चांगलेच चक्रावले, पण तरीही त्यांनी आपलं रीतीभातीनुसार स्वागत वगैरे केलं, विचारपूस केली आणि त्यानंतर मात्र त्या दोघा पोलीस अधिकाऱ्यांचं जे काही बोलणं त्यांच्या कानावर पडलं ते ऐकून काशीराव गायकवाड अक्षरशः ताडकन उडालेच. सरकारी हुकूमच घेऊन आले होते ते दोघेजण. शिवाय बरोबर पोलिसांचा फौज फाटाही होता. या गायकवाडांचं मूळ घराणं कुठलं, वंशज कोण, त्यांच्या पूर्वजांची नावं, कर्तृत्व, त्यांच्या वंशावळीचे विश्वसनीय पुरावे आहेत का, कागदोपत्री तशा नोंदी आहेत का,
ही सगळी बारीक सारीक माहिती ते पुन्हा पुन्हा विचारत होते, तपासून घेत होते, खात्री करून घेत होते आपली. पण कशासाठी? कारण काय? कारण तिकडे दूर गुजरातमधल्या बडोदा संस्थानच्या महाराणी जमनाबाई साहेब गायकवाड आपल्या राज्यासाठी दत्तक वारसाची निवड करणार होत्या आणि त्यासाठी हिंदुस्तान सरकारनं हे 2 उच्चाधिकारी इकडे महाराष्ट्रात काशीराव गायकवाडांकडे पाठवले होते. हवी असलेली सगळी माहिती घेतल्यावर त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी आनंद, गोपाळ आणि संपत या तिघांनाही बडोद्याला घेऊन चलण्याविषयी काशीरावांना विनंती केली आणि बघता बघता पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात ही मंडळी बडोद्याला निघाली सुद्धा. बडोद्यात त्यांच्या मुक्कामाची सोय एका मोठ्या आलिशान बंगल्यात मोठ्या थाटामाटात केली होती. साऱ्या बडोदा संस्थानात ही बातमी पसरली होती की लवकरच राज्याचा वारस निवडला जाणार आहे. एके दिवशी या तिघांनाही महाराणी जमनाबाईंसमोर हजर करण्यात आलं. त्यांनी तिघांशीही बोलणं केलं, गप्पा मारल्या. गप्पांच्या ओघात त्यांनी सहजपणे विचारलं, कशाला इथं आला आहात रे मुलांनो? आनंद अन संपत जरासे गडबडले, गोंधळले. पण गोपाळने मात्र पटकन सांगितलं, मी बडोद्याचा राजा होण्यासाठी इथं आलोय. त्याची ही धिटाई, चुणचुणीतपणा, हजरजबाबीपणा अन एकूणच त्याचं वागणं, बोलणं, व्यक्तिमत्व पाहून राणीसाहेब भारावून गेल्या. त्यांचा निर्णय झाला. गोपाळला बडोद्याचा वारस नियुक्त करायचं. दिनांक 27 मे इसवी सन 1875 रोजी गोपाळचं दत्तक विधान झालं आणि गोपाळचं रूपांतर बडोदा नरेश श्रीमंत महाराज सयाजीराव गायकवाड या नामाभिधानात झालं. पुरुषस्य भाग्यम, दुसरं काय. पण खरी गंमत पुढेच आहे अन तीच तर अत्यंत महत्त्वाची आहे. राणीसाहेबांनी गोपाळची केलेली ही निवड किती अचूक होती याचा प्रत्यय पुढील छोट्याशा तपशिलावरून येईल. तो तपशील असा, बडोद्याचे राजे म्हणून त्यांचा कार्यकाल तब्बल सलग 63 वर्षे. राजा म्हणून राज्यकारभार हातात घेतला तेव्हा बडोद्यात 13 इंग्रजी शाळा, 204 मातृभाषेतल्या शाळा, 1 ग्रंथालय, 0 सहकारी संस्था, 0 ग्रामपंचायती, 60 मैल लोहमार्ग होते. आणि वयाच्या 76व्या वर्षी 6 फेब्रुवारी इसवी सन 1939 रोजी त्यांचं जेव्हा निधन झालं तेव्हा याच बडोद्यात 138 इंग्रजी शाळा, 2414 मातृभाषेतल्या शाळा, 1504 ग्रंथालय, 1125 सहकारी संस्था, 2104 ग्रामपंचायती आणि 723 मैल लांबीचे लोहमार्ग आणि 400 कन्याशाळा होत्या. तेव्हा अधिक काय सांगणं. विशाल कर्तृत्व आणि कुशल नेतृत्व याचा इतका सुंदर मणिकांचन योग क्वचितच आढळतो नाही. असा राजा पुन्हा होणे नाही. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.